सरांनी आता जी गझल आपल्या समोर सादर केली एक तशा प्रकारच्याच भावना मी माझ्या या कवितेतून सादर करणार आहे. कवितेची पार्श्वभूमी अशा प्रकारची, आमची जी पिढी आहे ही जरा आम्ही संक्रमणाचा काळ बघितलेला आहे. एकीकडे आईवडिलांची सेवा करणारे श्रावणबाळ पाहिलेले आणि एवढ्या तुमच्या आमच्या मोबाईलवरती किंवा न्यूजपेपरवर जी डॉक्टर अरुण गोधनगावकर त्यांची मुलं त्यांच्यासोबत कशी वाढले. सन्मान्य जोशी सरांचं स्वागत. त्यांच्या माहितीत सुद्धा त्यांच्या मुलांना आणि मुलींना यावंसं वाटतं नाही आणि त्यांनी तिथूनच असा संदेश दिला की तुम्ही निपटून टाका, जो काही खर्च येईल तो आम्ही पाठवतो. अशा प्रकारची विदीर्ण करणारी अवस्था सध्या आहे. एकीकडे आईवडिलांचे उपकार मानणारी पिढी आणि आता जन्म देऊन फारसं काही उपकार केले नाही तर ते त्यांचं कर्तव्य होतं. अशा प्रकारची एक पिढी आणि आम्ही आमच्या नोकरीच्यासाठी म्हणजे रोजगारासाठी पोटापाण्यासाठी घरापासून दूर आलेली जी पिढी आमची पिढी आहे. एक डॉक्टर सावंत धर्मपुरीकर सरांसारखे भाग्यवान जर सोडले, त्यांच्या घरी आईवडील राहतात, त्यांना त्याचं म्हणजे संधी मिळते. त्या व्यतिरिक्त आमच्यापैकी बरेच असे दुर्भाग्य लोक आहेत की जे आईवडील सोबत राहत नाही. पण त्यांच्या ज्या मनाच्या ज्या व्यथा आहेत त्या मनाच्या व्यथा माझ्या ह्या कवितेतून थोडक्यात मांडण्याचा मी प्रयत्न आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा तोच गाण्याचा दुस्साहस करतो. आधी येता येतच पाहिलं तर माहीत बाहेर दुस्साहस आवडते स्पीकर बाहेर आहे म्हणजे त्यावेळेस वाटलं की जमला का म्हणजे इतरांना त्रास होणार नाही. आई बाबा थकले या आशाची माझी ही कविता आहे. आई थकली बाप थकला आभाळ आयुष्याच्या रिंगणातून सुटून गेला काळ सजवली ही बाग परियात सून पडलं माळ करत मुलांचे जीवन सुगंधी जळून गेलं आई थकली बाप थकलं आभाळ राहावे आम्हाला का शोधतो आधार उरी भेटण्यातूर झालो या पिलानो या घरी नातवांची साथ हवी आयुष्याची संध्याकाळ आई थकली बाप थकलं आभाळ करतीय घर काम आई पै हात थर थर कापते राबण्या आयुष्य गेलं आई अजूनही राबते दाटला अंधार अंतरी घेऊन ये सकाळ आई थकली बाप थकला आभाळ बोट बाबानी धरुणी विश्व सारा दावला
ईश्वरी रूपामध्ये तो बापू माझा पावला, विझव तू प्रेमाची जळण्याआधी जाळ, आई थकली बाप थकला, थकलय आभाळ. शेवटचं पाठ. सून आमची आई झाली, तूही झाला बापर, हृदय आमचे जाणण्याला आहे पुरे हे मापर. ये पुन्हा कुशीमध्ये तू होणी ताणा बाळ, आई थकली बाप थकलं, थकलय